हॅलो विद्यार्थी मित्रांनो, मी ऋषिकेश शेंडे तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण क्लास 12चं केमिस्ट्री या सब्जेक्टचं केमिकल थर्मोडायनामिक्स हे युनिट बघत होतो आणि याच्यामध्ये आजचा आपला टॉपिक आहे थर्मोकेमिस्ट्री. आपण थर्मोकेमिस्ट्री कशाला म्हणतो सर्वात आधी आपण ते डिफाईन करू. तर थर्मोकेमिस्ट्री म्हणजे काय, तर स्टडी ऑफ एन्थाल्पी चेंजेस इन अ केमिकल रिॲक्शन. म्हणजे एखादी जर केमिकल रिॲक्शन होत असेल तर त्या केमिकल रिॲक्शनमध्ये जे एन्थाल्पी चेंज होणार आहे ते एन्थाल्पी चेंजचा स्टडी आपण ज्या ब्रांचमध्ये करतो त्याला आपण काय म्हणतो, थर्मोकेमिस्ट्री. म्हणजे केमिस्ट्रीची अशी ब्रांच ज्याच्यामध्ये आपण एन्थाल्पी चेंजेस जे केमिकल रिॲक्शनमध्ये होतात त्याचा स्टडी करतो त्याला म्हणतो आपण थर्मोकेमिस्ट्री. मग आता याच्यामध्ये काही बेसिक डेफिनेशन आहेत ज्या तुम्हाला बघायच्या आहेत. बघा, ज्याच्यामध्ये पहिली डेफिनेशन आहे एन्थाल्पी ऑफ केमिकल रिॲक्शन. म्हणजे केमिकल रिॲक्शनची एन्थाल्पी काय असते. तर बघा, तर एन्थाल्पी ऑफ अ केमिकल रिॲक्शन इज डिफाईन ॲज, कशा पद्धतीने डिफाईन करतो आपण, तर हा डिफरन्स आहे, डिफरन्स बिटवीन, कशामधला डिफरन्स आहे, सम ऑफ एन्थाल्पीज ऑफ प्रोडक्ट. म्हणजे काय करायचं आहे तुम्हाला, सम करायची आहे. कशाची सम करायची आहे, म्हणजे ॲडिशन करायची आहे. एन्थाल्पीज ऑफ प्रोडक्ट म्हणजे प्रोडक्टच्या ज्या एन्थाल्पी आहे त्यांची सम करायची आहे. अँड दॅट ऑफ रिॲक्टंट, कोणासोबत करायची आहे ते सम, जे रिॲक्टंटच्या एन्थाल्पी आहेत त्यांच्यासोबत. विथ एव्हरी सबस्टन्स इन डेफिनेट फिजिकल स्टेट, आणि जो प्रत्येक सबस्टन्स आहे तो त्याच्या फिजिकल स्टेटमध्ये असला पाहिजे. इन द अमाऊंट मोल्स रिप्रेझेंटेड बाय द कोएफिशियंट इन द बॅलन्स इक्वेशन. बघा, समजायला सोपी जाईल जेव्हा तुम्ही हे इक्वेशन बघणार. या इक्वेशनमध्ये काय दिलं तुम्हाला, एक रिॲक्शन दिलेली आहे, स्मॉल ए कॅपिटल ए प्लस स्मॉल बी कॅपिटल बी गिव्ह स्मॉल सी कॅपिटल सी प्लस स्मॉल डी कॅपिटल डी. मग आता या रिॲक्शनमध्ये हे जे स्मॉल ए, स्मॉल बी, स्मॉल सी आणि स्मॉल डी आहेत यांना म्हणतो आपण अमाऊंट किंवा मोल. जे आपण या बॅलन्स इक्वेशनमध्ये आपल्याला हे कोएफिशियंट जे दिसत आहेत ए बी सी डी, हे यांना आपण स्टॉयकोमेट्रिक कोएफिशियंट म्हणतो. मग आता एन्थाल्पी चेंज सांगायचा आपल्याला या रिॲक्शनसाठी. मग या रिॲक्शनचा जर एन्थाल्पी चेंज सांगायचा असेल तर कसं सांगणार आपण, तर आपण सध्या सांगितलं एन्थाल्पी ऑफ केमिकल रिॲक्शन कशा पद्धतीनं सांगतो आपण, तर आपण सम करतो. कशाची सम करतो, एन्थाल्पीज ऑफ प्रोडक्ट. म्हणजे आपल्याला डिफरन्स काढायचा आहे, पण डिफरन्स कोणामधला आहे, सम ऑफ एन्थाल्पीज ऑफ प्रोडक्ट. तर प्रोडक्ट कोण आहे आपला, जे राईट साईडला असतात त्यांना म्हणतो आपण प्रोडक्ट आणि जे लेफ्ट साईडला असतात त्यांना काय म्हणतो आपण, रिॲक्टंट. मग आपल्याला प्रोडक्टच्या एन्थाल्पीची सम करायची आहे. मग प्रोडक्ट आहे आपला एक सी आणि एक डी. म्हणजे बघा इथं आणि काय करायचं आहे त्याला, ते त्यांच्या फिजिकल स्टेटमध्ये पाहिजे, डेफिनेट फिजिकल स्टेटमध्ये, आणि त्यांची अमाऊंट जे आहे ते कोएफिशियंटनी तुम्हाला बॅलन्स इक्वेशनमध्ये दाखवायची आहे. जसं फॉर एक्झाम्पल बघा, हे कोएफिशियंट आहेत, कॅपिटल सीचा कोएफिशियंट स्मॉल सी, कॅपिटल डीचा कोएफिशियंट स्मॉल डी. मग प्रोडक्ट आहे आपला सी आणि डी. मग आता या सी आणि डीची एन्थाल्पी, तर एन्थाल्पी सी त्याला सी या कोएफिशियंटनं मल्टिप्लाय केलं, एन्थाल्पी डीची त्याला डी या कोएफिशियंटनं मल्टिप्लाय केलं, बरोबर. त्यानंतर डिफरन्स आहे म्हणजे मायनसचं साईन घ्यायचं आहे. आणि परत कोणाची, तर रिॲक्टंटची एन्थाल्पी. तर रिॲक्टंट कोण आहे आपला, ए आणि बी. तर एन्थाल्पी ऑफ ए त्याचा कोएफिशियंट आहे स्मॉल ए आणि एन्थाल्पी ऑफ बी त्याचा कोएफिशियंट आहे स्मॉल बी. हे कोणासाठी झालं, रिॲक्टंटसाठी. म्हणजेच तुम्ही डेल्टा एच जो सांगितला रिॲक्शनचा, म्हणजे एन्थाल्पी ऑफ केमिकल रिॲक्शन, हे काय आहे, तर इथं जो रिॲक्शनमध्ये जो तुम्हाला प्रोडक्ट दिसत आहे त्याची सम करायची एन्थाल्पीची, म्हणजे समेशन ऑफ एन्थाल्पी ऑफ प्रोडक्ट. त्याच्यामधून मायनस काय करायचं आहे तुम्हाला, तर त्याच्यामधून मायनस करायचं आहे तुम्हाला समेशन कोणाचं, एन्थाल्पी ऑफ रिॲक्टंटचं. म्हणजेच डेल्टा एच जर काढायचा असेल तुम्हाला रिॲक्शनसाठी तर तो काय असते, तर समेशन करायची कोणाची, एन्थाल्पी ऑफ प्रोडक्टची, आणि मायनस त्याच्यातून काय करायचं, परत समेशन करायची एन्थाल्पी ऑफ रिॲक्टंटची. अशा पद्धतीनं आपण एन्थाल्पी ऑफ केमिकल रिॲक्शन फाइंड आउट करतो. मग एच ए, एच बी, एच सी, एच डी काय आहे ते, तर मोलार एन्थाल्पी आहेत कोणाच्या, या ए बी सी आणि डीच्या मोलार एन्थाल्पी आहेत. त्याच्यानंतर पुढे बघा, पुढचा टॉपिक आहे एक्झोथर्मिक अँड एंडोथर्मिक रिॲक्शन. एक्झोथर्मिक आणि एंडोथर्मिक रिॲक्शनमध्ये काय बघायचं आपल्याला, तर आपल्याला माहीत पाहिजे जे एक्झोथर्मिक रिॲक्शन आहे त्याचा अर्थ असते एक्झोथर्मिक. एक्झोचा अर्थ होते एक्झिट आणि थर्मा म्हणजे काय होते, हीट. म्हणजे ज्या रिॲक्शनमध्ये हीट एक्झिट होते म्हणजेच हीट इव्हॉल्व्ड होते, म्हणजेच हीट रिलीज होते, त्या रिॲक्शनला काय म्हणतो आपण, एक्झोथर्मिक रिॲक्शन. आणि एंडोथर्मिक कशाला म्हणतो, ज्या रिॲक्शनमध्ये बघा एंडोथर्मिक म्हटलं आपण, तर एंडोथर्मिक म्हणजे एंडो म्हणजे इन आणि थर्मा म्हणजे काय, हीट. म्हणजे ज्याच्यामध्ये हीट आतमध्ये येते, म्हणजे हीट काय होते, ॲब्सॉर्ब होते, त्याला आपण काय म्हणतो, एंडोथर्मिक रिॲक्शन. मग आता काय सांगितलं आपल्याला पहा,
तर एन्थाल्पी ऑफ रिॲक्शन कॅन बी पॉझिटिव्ह ऑर निगेटिव्ह डिपेंडिंग ऑन डेल्टा एच प्रोडक्ट अँड डेल्टा एच रिॲक्टंट. म्हणजे जे डेल्टा नाही आहे, समेशन आहे. जर एन्थाल्पीचं समेशन आहे प्रोडक्टचं आणि एन्थाल्पी ज्या रिॲक्टंटच्या आहेत त्याचं समेशन, याच्या व्हॅल्यूवर तुमची जे एन्थाल्पीची व्हॅल्यू आहे ते पॉझिटिव्ह पण असू शकते किंवा निगेटिव्ह पण असते. मग आता हे कशा पद्धतीनं समजायचं बघा. तर जर तुमचा पहिली केस दिलेली आहे तुम्हाला, समेशन ऑफ डेल्टा एच प्रोडक्ट हा ग्रेटर आहे कोणापेक्षा, समेशन ऑफ एच प्रोडक्ट म्हणजे एन्थाल्पी ऑफ प्रोडक्टची समेशन आणि एन्थाल्पी ऑफ रिॲक्टंटची समेशन, याच्यामध्ये प्रोडक्टची एन्थाल्पी समेशन काय आहे, ग्रेटर आहे. मग प्रोडक्ट जर ग्रेटर असेल तर जो डेल्टा रिॲक्शनचा जो डेल्टा एच आहे तो काय असते, पॉझिटिव्ह असते. म्हणजेच ज्याच्यामध्ये काय झाली, प्रोडक्टची एन्थाल्पी जास्त आहे, याचा अर्थ तिथं हीट काय झाली, ॲब्सॉर्ब झाली. आणि हीट जर ॲब्सॉर्ब झाली तर रिॲक्शन कोणती आहे, एंडोथर्मिक. म्हणजेच काय तर एंडोथर्मिक रिॲक्शनसाठी जो रिॲक्शनचा एन्थाल्पी चेंज असते तो काय असते, पॉझिटिव्ह असते. हे आपल्यासाठी महत्त्वाचं. मग त्याचं एक एक्झाम्पल दिलं तुम्हाला इथं, जसं N2ची रिॲक्शन O2 सोबत आहे आणि त्याच्यापासून 2NO2 तयार होते. आणि जेव्हा ही रिॲक्शन होते तेव्हा जो रिॲक्शनची एन्थाल्पी चेंज आहे तो किती आहे, +66 किलो जूल, 66.4 किलो जूल. प्लस साईन काय इंडिकेट करत आहे की ते हीट ॲब्सॉर्ब झाली, म्हणजे रिॲक्शन कोणती आहे, एंडोथर्मिक आहे. दुसरी केस बघा. दुसऱ्या केसमध्ये डेल्टा एच प्रोडक्ट जो आहे तो लेस आहे कोणापेक्षा, डेल्टा एच रिॲक्टंटपेक्षा, समेशन एन्थाल्पी ऑफ रिॲक्शनच्या. मग प्रोडक्टची एन्थाल्पीची सम जास्त आहे, कमी आहे, आणि रिॲक्टंटच्या एन्थाल्पीची सम कशी आहे, जास्त आहे. हे आपल्याला इथं दिसून आलं. मग असं जर असेल, जर रिॲक्टंटची एन्थाल्पी जास्त असेल म्हणजे तुमची रिॲक्शनची जे चेंज आहे एन्थाल्पीचा तो काय होणार आहे, निगेटिव्ह असणार आहे. आणि ज्याचा अर्थ तिथून हीट काय झाली, रिलीज झाली. म्हणजेच रिॲक्शन कोणती आहे, एक्झोथर्मिक. म्हणजे ध्यानात काय ठेवायचं आहे तुम्हाला, जर जे रिॲक्टंटची एन्थाल्पी आहे त्याची समेशन जास्त असेल कोणापेक्षा, प्रोडक्टपेक्षा, तेव्हा जे रिॲक्शनची एन्थाल्पी असते ते निगेटिव्ह असते. आणि एन्थाल्पी निगेटिव्ह आहे म्हणजे हीट काय झाली, रिलीज झाली. हे तुमच्यासाठी महत्त्वाचं. आणि हीट जर रिलीज झाली म्हणजे रिॲक्शन कोणती आहे, एक्झोथर्मिक रिॲक्शन आहे. बरोबर. मग त्याचं एक्झाम्पल दिलं आपल्याला इथं एक. तर KClO3 आहे, 2KClO3 ते डिकम्पोज झालं, त्याच्यापासून 2KCl आणि 3O2 तयार झालं. आणि जेव्हा हे डिकम्पोज झालं तेव्हा इथं मायनस जे एन्थाल्पी चेंज आहे तो किती आहे, -78 किलो जूल. मायनस साईन काय इंडिकेट करते, हीट निघून गेली, म्हणजे एक्झोथर्मिक रिॲक्शन आहे. पुढचा टॉपिक बघायचा आपल्याला, थर्मोडायनामिक स्टँडर्ड स्टेट किंवा स्टँडर्ड स्टेट ऑफ सबस्टन्स म्हणतो आपण याला. सबस्टन्सची स्टँडर्ड स्टेट किंवा थर्मोडायनामिक स्टँडर्ड स्टेट. तर काय असते, तर स्टँडर्ड स्टेट ऑफ अ सबस्टन्स इज फॉर्म इन विच द सबस्टन्स इज मोस्ट स्टेबल. म्हणजे ज्या स्टेटमध्ये सबस्टन्स हा खूप जास्त स्टेबल असते. आणि ते कधी असते, जेव्हा प्रेशर असते 1 बार आणि टेम्परेचर असते 298 केल्विन. प्रेशर असते 1 बार आणि टेम्परेचर असते 298 केल्विन. तेव्हा जो सबस्टन्स आहे तो मोस्ट स्टेबल असते. आणि ते जे स्टेट आहे त्या स्टेटला काय म्हणतो आपण, थर्मोडायनामिक स्टँडर्ड स्टेट. म्हणजे एखाद्या सबस्टन्सची स्टेबल स्टेट, मोस्ट स्टेबल स्टेट 1 बार प्रेशरवरती आणि 298 केल्विन टेम्परेचरवरती, त्या स्टेटला म्हणतो आपण थर्मोडायनामिक स्टेट. आणि जर याच्यामध्ये तुम्ही हे ध्यानामध्ये घेसाल की काय दिसत आहे आपल्याला, जर इफ द रिॲक्शन इन्व्हॉल्व स्पेसिस इन सोल्युशन इन स्टँडर्ड स्टेट रेफर्स टू 1 मोलार सोल्युशन. म्हणजे रिॲक्शनमध्ये जर तुमचं सोल्युशन असेल तर तुमचं जे कॉन्सन्ट्रेशन आहे ते किती असलं पाहिजे, 1 मोलार असलं पाहिजे. म्हणजे मोलॅरिटी जे आहे ते मोलॅरिटी किती असली पाहिजे, 1 m असली पाहिजे. तर ते स्टँडर्ड स्टेट असते सोल्युशनची. मग इथं काही सबस्टन्स दिलेले आहेत आपल्याला, त्या सबस्टन्सच्या स्टँडर्ड स्टेट दिलेल्या आहेत. जसं बघा, तर काही एलिमेंट्स आहेत आणि काही कंपाऊंड्स आहेत. जसं हायड्रोजन हा गॅस आहे, H2च्या फॉर्ममध्ये सापडते. मर्क्युरी गॅस, मर्क्युरी म्हणजे Hg जो पण गॅस आहे. सोडियम हा सॉलिड स्टेटमध्ये आहे. कार्बन जो आहे तो ग्राफाईट जर असेल तर ती कार्बनची स्टँडर्ड स्टेट आहे. C2H5OH लिक्विड, इथिल अल्कोहोल आहे. CaCO3 कॅल्शियम कार्बोनेट सॉलिड स्टेटमध्ये पाहिजे. कार्बन डायऑक्साईड हा गॅस आहे स्टँडर्ड स्टेटमध्ये. त्यानंतर H2O लिक्विड आहे स्टँडर्ड स्टेटमध्ये. आणि स्टँडर्ड स्टेटमध्ये म्हणजे 1 बार प्रेशर आणि 25 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर. 25 डिग्री सेल्सिअस म्हणजेच किती असते, 298 केल्विन. ह्या दोन्ही व्हॅल्यू काय असतात, सेम असतात. मग पुढे आपल्याला सांगायचं आहे स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ रिॲक्शन. रिॲक्शनची स्टँडर्ड एन्थाल्पी काय असते, तर व्हेन द एन्थाल्पी चेंज व्हेन ऑल द सबस्टन्सेस इन्व्हॉल्व इन रिॲक्शन आर इन देअर स्टँडर्ड स्टेट इज कॉल्ड एज स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ रिॲक्शन.
मग स्टँडर्ड एन्थाल्पी जर रिॲक्शनची सांगायची असेल तर रिॲक्शनमध्ये जे काही सबस्टन्सेस आहेत ते सर्वचे सर्व सबस्टन्सेस कसे पाहिजेत, त्यांच्या स्टँडर्ड स्टेटमध्ये पाहिजेत. आता स्टँडर्ड स्टेट म्हणजे हे जसं मी वरती इथं दाखवल्या ह्या काय आहेत, स्टँडर्ड स्टेट आहेत. तर जेव्हा सबस्टन्स एखाद्या रिॲक्शनमध्ये भाग घेत असतील आणि ते त्यांच्या स्टँडर्ड स्टेटमध्ये असतील तर तिथं जो एन्थाल्पी चेंज आहे त्याला म्हणतो आपण स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ रिॲक्शन, आणि त्याला डिनोट करतो आपण डेल्टा RH0. 0 काय इंडिकेट करते इथं, स्टँडर्ड कंडिशन. R म्हणजे काय आहे इथं, रिॲक्शन. त्यानंतर बघा पुढचा टॉपिक जो आहे तो आहे थर्मोकेमिकल इक्वेशन. तर थर्मोकेमिकल इक्वेशन आपण कशाला म्हणतो, तर थर्मोकेमिकल इक्वेशन काय आहे, तर एक बॅलन्स केमिकल इक्वेशन आहे इन विच एन्थाल्पी चेंज, फिजिकल स्टेट अँड नंबर ऑफ मोल्स ऑफ रिएक्टंट अँड प्रोडक्ट हॅव बीन स्पेसिफाईड. म्हणजे ज्याच्यामध्ये काय केलेलं असतं, एक अशी बॅलन्स केमिकल इक्वेशन आहे, म्हणजे केमिकल रिॲक्शनच आहे जे बॅलन्स आहे आणि ज्याच्यामध्ये एन्थाल्पी चेंज पण सांगितलेलं असते, त्या सबस्टन्सची फिजिकल स्टेट जे रिॲक्शनमध्ये भाग घेत आहेत आणि त्याच्यामध्ये नंबर ऑफ मोल्स जे आहेत कोणाचे, रिॲक्टंटचे आणि प्रोडक्टचे, ते पण इंडिकेट केलेले असतात. मग आता थर्मोकेमिकल इक्वेशन जर आपल्याला लिहायचं असलं तर त्याचे काही रूल्स आहेत किंवा काही गाईडलाईन्स आहेत. त्या गाईडलाईन्स कोणत्या आहेत बघा, तर जे थर्मोकेमिकल इक्वेशन आहे मस्ट बी इन बॅलन्स फॉर्म. म्हणजे जे थर्मोकेमिकल इक्वेशन असते ते बॅलन्स फॉर्ममध्ये असलं पाहिजे. बॅलन्स फॉर्ममध्ये असलं पाहिजे म्हणजे काय, तर जेवढे रिॲक्टंट आहेत तेवढेच काय असले पाहिजेत, त्याच्यामध्ये प्रोडक्ट असले पाहिजेत. रिॲक्टंट आणि प्रोडक्टमध्ये असणाऱ्या एलिमेंटची संख्या काय असली पाहिजे, तिथं सेम असली पाहिजे. आपण त्याला बॅलन्स म्हणतो. जसं बघा फॉर एक्झाम्पल खाली दिलेलं आहे आपल्याला, इथं CH4 आहे, 2O2 आहे, इकडे आहे CO2 आणि 2H2O. तर इकडे बघा कार्बनची संख्या 1 आहे, इकडे पण कार्बनची संख्या 1 आहे. इकडे हायड्रोजन 4 आहेत, इकडे पण हायड्रोजन 4 आहेत. इकडे ऑक्सिजन 4 आहेत, इकडे ऑक्सिजन बघा हे 2 आणि हे 2 इथं ऑक्सिजन आहेत, म्हणजे 4 आहेत. म्हणजे जेवढे हायड्रोजन इकडे आहेत तेवढेच हायड्रोजन इकडे आहेत, जेवढे कार्बन इकडे आहेत तेवढेच कार्बन इकडे आहेत, जेवढे ऑक्सिजन इकडे आहेत तेवढेच ऑक्सिजन इकडे आहेत. म्हणजे इक्वेशन कसं आहे, बॅलन्स फॉर्ममध्ये आहे. मग हे पहिली कंडिशन. नंतर काय म्हणते, एन्थाल्पी चेंज ऑफ रिॲक्शन शुड बी इंडिकेटेड ॲट राईट हँड साईड ऑफ इक्वेशन विथ ॲप्रोप्रिएट साईन. म्हणजे जो एन्थाल्पी चेंज आहे रिॲक्शनचा तो कुठे लिहायचा आहे तुम्हाला, राईट साईडला. मग राईट साईड कोणती आहे, या इक्वेशनची राईट साईड म्हणजे हे बघा, हा एन्थाल्पी चेंज इथं सांगितलेला आहे या रिॲक्शनचा डेल्टा H0 किंवा डेल्टा RH0 म्हटलं तरी चालेल. तर हा एन्थाल्पी चेंज आहे याच्यासाठी किती आहे तो, -890 केल्विन या रिॲक्शनसाठी. म्हणजे एन्थाल्पी चेंज काय करायचं आहे तुम्हाला, राईट साईडला रिॲक्शनच्या इंडिकेट करायचं आहे विथ प्रॉपर साईन. जसं इथं साईन कोणता आहे, निगेटिव्ह आहे. त्यानंतर फिजिकल स्टेट ऑफ रिॲक्टंट अँड प्रोडक्ट शुड बी रिटन इन ब्रॅकेट. ज्या रिॲक्टंट आणि प्रोडक्टच्या ज्या फिजिकल स्टेट असतात त्या तुम्हाला ब्रॅकेटमध्ये लिहायचं. जसं फॉर एक्झाम्पल सॉलिड असेल तर ब्रॅकेटमध्ये S लिहा. त्यानंतर जर लिक्विड असेल तर ब्रॅकेटमध्ये काय लिहायचं आहे तुम्हाला, L लिहायचं आहे. जर गॅस असेल तर ब्रॅकेटमध्ये काय लिहायचं आहे, G लिहायचं आहे. बरोबर, ब्रॅकेटमध्ये G लिहायचं आहे. मग तसंच इथं बघा तुम्हाला दिसत आहे, हा CH4 गॅस आहे हे इंडिकेट केलं, ऑक्सिजन गॅस आहे, CO2 गॅस आहे, H2O लिक्विड आहे. मग असं आपल्याला इंडिकेट करायचं आहे. बरोबर. आणि धिस व्हॅल्यू ऑफ डेल्टा H0, हे जे डेल्टा H0ची व्हॅल्यू आहे म्हणजेच डेल्टा RH0ची व्हॅल्यू सेमच आहे. तर ते जे आहे ते बॅलन्स इक्वेशन इंडिकेट करते. म्हणजे आपण जेव्हा हा डेल्टा H0 सांगतो तेव्हा हे इक्वेशन बॅलन्स असलं पाहिजे आणि या इक्वेशनसाठी ही व्हॅल्यू आहे. बरोबर. नंतर पुढे काय म्हणते, द गिवन व्हॅल्यू ऑफ डेल्टा H0 अज्युम्स दॅट रिॲक्शन ऑकर इन द गिवन डायरेक्शन. फॉर द रिव्हर्स रिॲक्शन द साईन ऑफ डेल्टा H0 मस्ट बी चेंज. म्हणजे बघा, जर इथं आन्सर आहे तुमचं डेल्टा H0चं, डेल्टा H0चा आन्सर किती आहे इथं आपल्याला दिलेलं, तर हे आन्सर दिलेलं आहे आपल्याला -890 किलो जूल. मग हे आन्सर या डायरेक्शनसाठीच आहे. कोणत्या डायरेक्शनसाठी, या म्हणजे जेव्हा CH4 आणि 2O2 पासून CO2 आणि 2H2O बनतात तेव्हा ही व्हॅल्यू आहे. मग जर तुम्ही रिॲक्शन रिव्हर्स केली म्हणजे काय, तर हा वाला पार्ट आधी लिहिला आणि हा वाला पार्ट नंतर लिहिला. याचाच अर्थ काय, जर तुम्ही CO2 आणि +2H2O आणि याच्यापासून काय बनवलं, CH4 आणि 2O2, म्हणजे तुम्ही रिॲक्शन काय केली, रिव्हर्स, तर डेल्टा H0 जो आहे त्याचं साईन पण काय करावं लागेल तुम्हाला, रिव्हर्स. म्हणजे हे मायनस होतं तर तुमचा आन्सर प्लस येणार, +890 किलो जूल हे तुमचा आन्सर होणार. बरोबर. म्हणजे जर तुम्ही रिॲक्शन रिव्हर्स केली तर डेल्टा H0चं साईन पण काय करायचं, रिव्हर्स करायचं. हा पुढचा रूल आहे. त्यानंतर coefficient indicating the moles of substance in the equation are multiplied or divided by the numerical factor, the value of delta H0 must be multiplied or divided by the same factor. म्हणजे बघा, जर तुम्ही या रिॲक्शनमध्ये काय केलं, एखाद्या फॅक्टरनं मल्टिप्लाय केलं, या रिॲक्शनला मल्टिप्लाय केलं तर डेल्टा H0च्या व्हॅल्यूला मल्टिप्लाय करायचं. जर या इक्वेशनला तुम्ही डिवाइड केलं
तर या डेल्टा एच झिरोच्या व्हॅल्यूला आपण काय करायचं आहे, डिवाईड करायचं आहे. ते कसं ते पण तुम्हाला खाली सांगतो मी एक्झाम्पलमध्ये. जसं बघा आता आपल्याला याचं एक्झाम्पल एक दिलेलं आहे, एक थर्मोकेमिकल इक्वेशन दिलेलं आहे आपल्याला. CH4 गॅस, 2O2 गॅस, त्याच्यापासून CO2 आणि 2H2O भेटत आहे आणि त्याच्या स्टँडर्ड स्टेट इथं रिप्रेझेंट केलेले आहेत आणि त्याची डेल्टा एच झिरो व्हॅल्यू पण सांगितलेली आहे. मग आता खाली आपल्याला क्वेश्चन आहे, त्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल कशा पद्धतीनं करायचं. तर OF2 आणि H2Oची रिॲक्शन झाली, O2 आणि 2HF तयार झाला आणि याच्यासाठी डेल्टा एच झिरोची व्हॅल्यू तुम्हाला दिलेली आहे. मग आपल्याला व्हॉट इज द डेल्टा एच झिरो इफ द रिॲक्शन इज, तुम्हाला डेल्टा एच झिरोची व्हॅल्यू काढायची आहे. कधी? इफ द इक्वेशन इज मल्टिप्लाइड बाय 3. तुम्ही जर इक्वेशनला 3 मल्टिप्लाय केलं, इक्वेशनला 3 मल्टिप्लाय केलं म्हणजे काय होणार, 3OF2 प्लस 3H2O, त्यानंतर त्याच्यापासून काय भेटेल, 3O2 प्लस काय भेटेल त्याच्यापासून भेटेल आपल्याला आणखी 3 × 2 किती होणार, 6HF. बरोबर. म्हणजे तुम्ही इक्वेशनला 3 मल्टिप्लाय केलं तर काय करायचं आहे तुम्हाला, जो डेल्टा एच झिरो आहे त्याला पण काय करायचं आहे तुम्हाला 3 मल्टिप्लाय करायचं आहे. आणि -323ला जर तुम्ही 3 मल्टिप्लाय केलं तर काय होणार, इथं 3 3 9, 3 2 6, त्यानंतर 3 3 9, पण साईन कोणता आहे, निगेटिव्ह आहे, म्हणजे इथं काय येणार -969 किलो जूल. आणि दुसरी केस काय सांगितली आपल्याला, द डायरेक्शन ऑफ रिॲक्शन इज रिव्हर्स. रिॲक्शनची रिव्हर्स डायरेक्शन केली. रिव्हर्स डायरेक्शन म्हणजे हे इकडे आणि त्याच्यानंतर हा जो पार्ट आहे हा पार्ट इकडे, म्हणजेच O2 आणि 2HF पासून काय बनवलं तुम्ही, याच्यापासून OF2 आणि जर H2O बनवलं म्हणजे रिॲक्शन रिव्हर्स केली तर तुम्हाला जो डेल्टा एच आहे त्याचं साईन पण रिव्हर्स करावं लागेल. म्हणजे हे मायनस आहे तर तुमचा जो डेल्टा एच झिरो आहे तो डेल्टा एच झिरो काय येणार, प्लस येणार 323 किलो जूल. हे तुमचा ॲन्सर असेल. मग आता यानंतर बघा पुढे, मग आता आपल्याला परत एक एक्झाम्पल दिलं. काय एक्झाम्पल, गिवन द थर्मोकेमिकल इक्वेशन. एक थर्मोकेमिकल इक्वेशन गिवन आहे, त्याच्यासाठी आपल्याला एन्थाल्पी ऑफ रिॲक्शन दिलेली आहे. राईट द थर्मोकेमिकल इक्वेशन. आपल्याला थर्मोकेमिकल इक्वेशन लिहायचं आहे. व्हेन, कधी, कोएफिशियंट ऑफ सबस्टन्सेस आर मल्टिप्लाइड बाय 2. म्हणजे जर सबस्टन्सच्या कोएफिशियंटला तुम्ही 2 मल्टिप्लाय केलं तर हे इक्वेशन काय होईल, तर बघा 2 मल्टिप्लाय केलं तर काय होणार, तर इथं मी खाली करून दाखवलेलं आहे कशा पद्धतीनं. तर कोएफिशियंट ऑफ सबस्टन्सेस आर मल्टिप्लाइड बाय 2. तर आपलं जे इक्वेशन आहे त्याला 2 मल्टिप्लाय केलं, इथं 2 मल्टिप्लाय केलं, इथं 2 मल्टिप्लाय केलं, इथं 2 मल्टिप्लाय केलं. मग इथं काय झालं, 2C2H2, 2 हा 2 आणि हा 2 काय होणार, कॅन्सल, म्हणजे इथं आला 5O2. त्यानंतर इथं 2 × 2 काय झाला 4 आणि इथं काय आहे 2. मग तुम्ही जर इक्वेशनला मल्टिप्लाय केलं 2 तर तुम्हाला काय करायचं आहे, जी डेल्टा एच झिरोची व्हॅल्यू आहे त्याला पण काय करायचं आहे, 2 मल्टिप्लाय करायचं आहे. मग काय केलं आपण, या दोघांचं मल्टिप्लिकेशन केलं, त्याला -2600 किलो जूल. दुसरं काय सांगितलं त्यानं आपल्याला, इक्वेशन काय केलं म्हणते, रिव्हर्स केलं. मग इक्वेशन जर रिव्हर्स केलं तर आपलं इक्वेशन होतं काय, तर आपलं इक्वेशन होतं की C2H2 पासून C2H2 + 5/2O2 पासून आपल्याला CO2 आणि H2 रिव्हर्स, म्हणजे हा इकडून लिहायचा आणि हा इकडून लिहायचा. मग रिव्हर्स जर केलं तर काय दिसत आहे तुम्हाला, तर CO2 आणि H2 या साईडला आला आणि C2H2 आणि 5/2O2 या साईडला गेला. मग जो डेल्टा एच झिरो आहे रिॲक्शनचा तो काय झाला, एक इक्वेशन रिव्हर्स केलं म्हणजे साईन पण रिव्हर्स होणार, तर तो मायनस होता आता हा काय होणार, आता प्लस होणार. तर हे पण तुम्हाला इथं दाखवायचं आहे. याच्यानंतर आपल्याला काय बघायचं आहे बघा, तर हा एकदम सोपा टॉपिक होता. याच्यानंतरचा जो टॉपिक आहे त्याचं नाव आहे स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन. आणि या टॉपिकवरती तुम्हाला क्वेश्चन विचारला जातो, थेरॉटिकल क्वेश्चन पण विचारतात आणि न्यूमरिकल्स पण तुम्हाला या टॉपिकवरती सॉल्व करावे लागतात. मग आता कसे सॉल्व करायचे ते पण पाहू आपण. तर स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन म्हणजे काय, तर फॉर्मेशन आहे म्हणजे काहीतरी तयार होत आहे आणि तयार होता वेळेस जे एन्थाल्पी चेंज होते त्याला म्हणतो आपण स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन. कशा पद्धतीनं ते पहा. तर काय सांगितलं आपल्याला, एन्थाल्पी चेंज होणार आहे व्हेन, कधी, 1 मोल प्युअर सबस्टन्स इज फॉर्म. तुम्हाला काय करायचं आहे, 1 मोल प्युअर सबस्टन्स फॉर्म करायचं आहे फ्रॉम इट्स एलिमेंट इन देअर स्टँडर्ड स्टेट. म्हणजे कोणापासून, तर एलिमेंटपासून, आणि एलिमेंट काय असले पाहिजेत, त्यांच्या स्टँडर्ड स्टेटमध्ये असले पाहिजेत आणि त्यांच्यापासून तुम्हाला 1 मोल प्युअर सबस्टन्स तयार करायचं आहे. आणि तेव्हा जे एन्थाल्पी चेंज होणार त्याला म्हणणार आपण स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन. जसं फॉर एक्झाम्पल इथं आपण हे डिनोट जर करायचं असेल तर डेल्टा FH0 डिनोट करतो आणि एक रिॲक्शन कन्सिडर केली आपण, स्मॉल a कॅपिटल A प्लस स्मॉल b कॅपिटल B, याच्यापासून भेटते आपल्याला स्मॉल c कॅपिटल C प्लस स्मॉल d कॅपिटल D. तर इथं आपल्याला एन्थाल्पी, स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ सांगायची आहे रिॲक्शनची. मग रिॲक्शनची एन्थाल्पी सांगण्यासाठी आपण मदत घेणार फॉर्मेशनच्या एन्थाल्पीची. तर आपल्याला काय करायचं आहे, जे प्रोडक्टची एन्थाल्पी आहे, प्रोडक्टमध्ये C आणि D आहे, मग एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन कोणाची, C ची, त्याचा कोएफिशियंट आहे स्मॉल c, प्लस एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन D ची, त्याचा कोएफिशियंट आहे स्मॉल d.
हे झाली समेशन, त्यातून मायनस करायची रिॲक्टंट आहे आपला ए आणि बी. तर एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन एची त्याचा कोएफिशियंट स्मॉल ए, एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन बीची त्याचा कोएफिशियंट स्मॉल बी. बरोबर, म्हणजेच काय, तर एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन हे कोणासाठी आहे, प्रोडक्टसाठी, आणि हे कोणासाठी आहे, रिॲक्टंटसाठी. मग आपण तेच केलं, समेशन ऑफ एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन ऑफ प्रोडक्ट, त्याच्यामधून मायनस काय केला, समेशन ऑफ एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन ऑफ रिॲक्टंट. तर हे महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला डेल्टा RH0 म्हणजेच डेल्टा H0 म्हणजे एन्थाल्पी ऑफ रिॲक्शन सांगायची असेल, तर हे सांगण्यासाठी तुम्हाला समेशन करायची आहे एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन कोणाची, प्रोडक्टची, आणि मायनस करायचं आहे तुम्हाला समेशन ऑफ एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन कोणाची, रिॲक्टंटची. या फॉर्म्युल्यावर आपण न्यूमरिकल सॉल्व करणार आहोत. मग हे जे ABCD आहे तिथं हे स्टॅकोमेट्रिक कोएफिशियंट आहेत. या रिॲक्शनमध्ये कोएफिशियंट दिसत आहेत आपल्याला ABCD. बरोबर, आणि ते बॅलन्स केमिकल इक्वेशन आहे. ते कोएफिशियंट काय करतात, त्या इक्वेशनला बॅलन्स करत आहेत. मग आता एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशनसाठी तुम्ही काय लक्षामध्ये ठेवणार, तर एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशनमध्ये तुम्हाला 1 मोल सबस्टन्स तयार करायचं असते. काय तयार करायचं असते, 1 मोल. कोणापासून त्याच्या एलिमेंट्सपासून, आणि ते एलिमेंट्स कसे पाहिजे, स्टँडर्ड स्टेटमध्ये पाहिजेत. बरोबर, कसे करायचे ते बघू आता आपण. तर बघा, तर आपल्याला खाली दिलेलं आहे, राईट द बॅलन्स केमिकल इक्वेशन दॅट हॅव डेल्टा H0 व्हॅल्यू इक्वल टू डेल्टा FH0 व्हॅल्यू. म्हणजे त्या रिॲक्शनची जे डेल्टा H0 व्हॅल्यू आहे तेच एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन असली पाहिजे. याच्यासाठी तुम्हाला इक्वेशन लिहायचं आहे. मग काय करायचं आहे, तुम्हाला C2H2 दिलेला आहे. मग आता C2H2 जो आहे आपल्याला एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन पाहिजे. मग आपला जो प्रोडक्ट आहे तो आहे C2H2 आणि किती आहे, 1 मोल. हा आपल्याला तयार करायचा आहे. कोणापासून, त्याच्या कॉन्स्टिट्युएंट एलिमेंटपासून. तर कॉन्स्टिट्युएंट एलिमेंट आहे कार्बन आणि हायड्रोजन. तर कार्बन आणि प्लस काय येणार, हायड्रोजन म्हणजे H2. कार्बन म्हणजे काय असते, C. कार्बन कोणत्या फॉर्ममध्ये पाहिजे आपल्याला, ग्राफाईटच्या. आणि हायड्रोजन काय पाहिजे आपल्याला, गॅस. मग आता बॅलन्स करा, इथं 2 कार्बन आहेत या साईडला, म्हणजे इकडे 2 न मल्टिप्लाय करणार, आणि हा तुम्हाला 1च ठेवायचा, याला चेंज नाही करायचं. इथं हायड्रोजन 2 आहेत, इकडे हायड्रोजन 2 आहेत, म्हणजे रिॲक्शन बॅलन्स आहे. बरोबर, मग हे तुम्हाला इथं करून दाखवलं. 1 मोल C2H2 तयार केला. कोणापासून, 2C. सॉलिड आहे, सॉलिड म्हणा, किंवा तुम्ही त्याला ग्राफाईट पण म्हणू शकता. बरोबर, हे स्टँडर्ड स्टेट आहे त्याची. आणि पुढे काय, हायड्रोजन गॅस आहे. मग पुढे आपल्याला काय तयार करायचं आहे, KClO3. किती तयार करायचं आहे, 1 मोल. कोण आहे त्याचे कॉन्स्टिट्युएंट एलिमेंट, एक आहे K, एक आहे Cl आणि एक आहे O. मग Cl असेल तर आपण त्याला Cl2च्या फॉर्ममध्ये लिहितो, आणि Oला आपण O2च्या फॉर्ममध्ये लिहितो. मग आपल्याला हे बॅलन्स करावं लागेल. तर आपल्याला KClO3 तयार करायचं आहे. किती तयार करायचं आहे, 1 मोल. कोणापासून, K पासून, Cl2 पासून आणि O2 पासून. पण रिॲक्शन बॅलन्स नाही आहे. तर बघा, Cl 1 आहे, इथं 2 आहे. आपल्याला 1 पाहिजे, 2 पाहिजेत नाहीत, म्हणून डिवाइड बाय 2. त्यानंतर 2 कॅन्सल होऊन जाईल, म्हणजे इथं Cl 1च राहील. त्यानंतर ऑक्सिजन किती आहे, 3. म्हणजे आपल्याला 3 पाहिजेत, हे 2 पाहिजेत नाहीत, म्हणजे डिवाइड बाय 2. K 1 पाहिजे, इथं K किती आहे, 1 आहे. म्हणजे आता रिॲक्शन बॅलन्स आहे. हे एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन झाली याची. आणि याची जे एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन असेल तेच काय असेल, एन्थाल्पी ऑफ रिॲक्शन. कारण ते त्याच्या कॉन्स्टिट्युएंट एलिमेंटपासून बनले, त्याचे जे घटक आहेत त्याच्यापासून हे फॉर्म झालेलं आहे. पुढे बघा, पुढे दिलेलं आहे आपल्याला कोणासाठी, CH3COH फॉर्म करायचा आहे. हे करायचं आहे. किती तयार करायचं आहे, 1 मोल. कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल कोण आहेत, कार्बन आहे, हायड्रोजन आहे, ऑक्सिजन आहे. मग कार्बन असेल तर C, हायड्रोजन असेल तर H2 आणि ऑक्सिजन असेल तर O2. मग आता याच्यापासून काय तयार करायचं आहे, CH3COOH. कार्बन किती आहे तिथं, 2. बॅलन्स केले. हायड्रोजन 4, म्हणजे 2 न मल्टिप्लाय करा. त्यानंतर ऑक्सिजन 2 बॅलन्स आहेत, आणि हा आपल्याला 1 मोलच पाहिजे. मग हे झाली याची स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ रिॲक्शन. आणि जे एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन आहे ते याच्यासाठी काय झाली, सेम झाली, कारण कॉन्स्टिट्युएंट एलिमेंटपासून बनलेला आहे. पुढे आहे C12H22O11. तर याच्यासाठी जर बघितलं तर याचे कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन. म्हणजे कार्बन, हायड्रोजन म्हणजे H2 आणि ऑक्सिजन म्हणजे O2. आणि याच्यापासून काय तयार करायचं आपल्याला, C12H22O11. मग कसं येणार, कार्बन 12 पाहिजे, 12 न मल्टिप्लाय करा. पहिले तर हा 1 मोल पाहिजे, हा चेंज नाही करायचा. हा किती पाहिजे आपल्याला, 1 मोल. मग आता काय येणार बघा, तर हा 1 मोल पाहिजे. मग 12 कार्बन आहेत, हायड्रोजन 22 आहेत, इथं 2 आहेत. मग 11 न मल्टिप्लाय करा. 11 × 2 22. ऑक्सिजन 11 आहेत, इथं 2 आहेत. आपल्याला 11 पाहिजेत, हे 2 पाहिजेत नाहीत, म्हणून डिवाइड बाय 2. तर अशा पद्धतीनं आपण हे इक्वेशन लिहिलं. नंतर पुढे परत या टॉपिकवरती एक क्वेश्चन दिलेला आहे. CH3CH2OH तयार करायचं आपल्याला कोणत्या स्टेटमध्ये, लिक्विड. हे इथिल अल्कोहोल आहे जे लिक्विड स्टेटमध्ये दिसते. कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन. म्हणजे कसं येईल बघा, कार्बन आहे, हायड्रोजन आहे म्हणजे H2, ऑक्सिजन आहे म्हणजे O2. आणि याच्यापासून तयार काय करायचं आहे, CH3CH2OH. म्हणजे कार्बन 2 आहेत, 2 न मल्टिप्लाय करा. हायड्रोजन 3 आणि 2 5 आणि 1 6, 3 न मल्टिप्लाय करा. ऑक्सिजन 1 आहे, इथं 2 आहेत, तर 1 पाहिजे आपल्याला, 2 पाहिजेत नाही, डिवाइड बाय 2.
म्हणजे हे झालं तुमचं इक्वेशन स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशनसाठी. आता या लेक्चरचा शेवटचा टॉपिक, तर आपण एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन कशाला म्हणतात ते बघितलं. आता बघू आपण एन्थाल्पी ऑफ कंबशन. तर कंबशनचा अर्थ होते बर्न करणे, म्हणजे एखादी गोष्ट जाळणे किंवा एखाद्याचं ऑक्सिडेशन करणे. काय करणे? ऑक्सिडेशन करणे, त्याला म्हणतो आपण कंबशन. मग आपल्याला जेव्हा आपण हे कंबशन करणार म्हणजे बर्निंग करणार एखाद्या सबस्टन्सची, तेव्हा तिथं ऑक्सिडेशन रिॲक्शन होत असते आणि तिथं जे एन्थाल्पी चेंज होते त्याला म्हणतो आपण स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ कंबशन. मग बघा, एन्थाल्पी चेंज होणार आहे व्हेन, कधी? 1 मोल सबस्टन्स इज कम्प्लिटली बर्न्ड इन प्रेझेन्स ऑफ एक्सेस ऑफ ऑक्सिजन. तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्याकडे 1 मोल सबस्टन्स आहे आणि हा 1 मोल सबस्टन्स कम्प्लिटली बर्न करायचा आहे इन प्रेझेन्स ऑफ एक्सेस ऑफ ऑक्सिजन. आणि बर्न करण्यासाठी कोणती गोष्ट जाळायची असेल तर काय लागते? ऑक्सिजन लागते. आणि तो एक्सेसमध्ये पाहिजे, म्हणजे खूप जास्त प्रमाणात पाहिजे. का? कारण तिथं कंप्लीट कंबशन झालं पाहिजे, कम्प्लिटली बर्न्ड झाला पाहिजे, तो पूर्णपणे जळला पाहिजे. बरोबर. मग एन्थाल्पी ऑफ कंबशन आपण डिनोट कशानं करतो? डेल्टा CH0 न. मग आता ही जे एन्थाल्पी ऑफ कंबशन आहे ते आपण या रिॲक्शनसाठी सांगू. तर या रिॲक्शनमध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला? थर्मोकेमिकल इक्वेशन आहे. कंप्लीट कंबशन 1 मोल ऑफ CO. तुमच्याकडे 1 मोल CO आहे. किती आहे हा? 1 मोल. तर तुमचा जो सबस्टन्स आहे तो सबस्टन्स किती पाहिजे तुम्हाला? 1 मोल पाहिजे. मग हा 1 मोल CO आहे, त्याचं कंबशन करायचं आहे म्हणजे ऑक्सिजनसोबत रिॲक्शन करायचे आहे. तयार काय होईल? तर कार्बन आणि ऑक्सिजन CO2 तयार करते. आणि मग आता कार्बन आणि ऑक्सिजननं CO2 तयार केला. आता रिॲक्शन बॅलन्स आहे का चेक करा. इकडे कार्बन 1 आहे, इकडे 1 आहे, ऑक्सिजन 2 आहेत, इथं ऑक्सिजन 2 आहेत आणि इथं किती आहेत? तर हा 1 आणि अजून एकच पाहिजे. मग हा 1 लिहिला. हे 2 पाहिजेत नाहीत म्हणून 2नं काय केलं आपण? डिवाईड केलं. बरोबर. मग अशा पद्धतीनं मग या रिॲक्शनसाठी जे रिॲक्शनची एन्थाल्पी होती ते किती होती? -283 किलो जूल. आणि एन्थाल्पी ऑफ कंबशन जर सांगायची असेल तर हे रिॲक्शनची एन्थाल्पी ऑफ कंबशन आहे. फक्त हे आपण कशासाठी सांगत असतो? 1 मोलसाठी. 1 मोल म्हणजे काय येणार? पर मोल, म्हणजे तेच ॲन्सर येणार. फक्त याला पर मोल लिहिलं आपण, -283 किलो जूल पर मोल, म्हणजे जे एन्थाल्पी ऑफ रिॲक्शन आहे तेच एन्थाल्पी ऑफ कंबशन आहे. कारण हे आपण 1 मोल सबस्टन्स काय केलेलं आहे? इथं बर्न केलेलं आहे. मग पुढे आपण सांगणार पुढचं एक्झाम्पल. तर थर्मोकेमिकल इक्वेशन दिलेलं आहे आपल्याला. कंप्लीट कंबशन ऑफ 1 मोल ऑफ C2H2. C2H2 आहे आपल्याकडे 1 मोल. मग हा C2H2 आहे 1 मोल. किती आहे? 1 मोल. आणि बर्न करायचं आहे म्हणजे ऑक्सिजन लागेल. आता कार्बन आणि ऑक्सिजन काय तयार करेल? CO2. हायड्रोजन आणि ऑक्सिजन काय तयार करेल? H2O लिक्विड. बरोबर. मग आता बॅलन्स करा. इथं कार्बन 2 आहेत म्हणून आपण इथं 2नं मल्टिप्लाय केलं. बरोबर. कार्बन 2 आहेत म्हणून काय केलं? 2नं मल्टिप्लाय. त्यानंतर पुढे बघा, हायड्रोजन किती आहेत? इथं 2 आहेत, तर इथं 2 आहेत हायड्रोजन. आता ऑक्सिजन बघा, तर ऑक्सिजन बॅलन्स करावे लागतील आपल्याला. तर ऑक्सिजन बॅलन्स करण्यासाठी बघा, इथं जेव्हा तुम्ही 2नं मल्टिप्लाय केलं, हे ऑक्सिजन 4 आणि हा एक ऑक्सिजन 5, पण इथं 2 होते. मग आपण काय केलं? आपल्याला 5 पाहिजेत म्हणून 5 लिहिलं. बरोबर. आणि हे 2 पाहिजेत नाहीत म्हणून डिवाईडमध्ये काय केलं? 2 केलं. जे पाहिजेत नाहीत ते डिवाईड करायचे. बरोबर. म्हणजे हे आपल्याला इक्वेशन भेटलं. आणि याच्यासाठी जे एन्थाल्पी ऑफ रिॲक्शन आहे ते किती आहे? -1300 किलो जूल. ह्या व्हॅल्यू तुम्हाला लर्न कराव्या लागतील. बरोबर. त्याच्यानंतर आपल्याला जर एन्थाल्पी ऑफ कंबशन पाहिजेत असेल, COची नाही आहे, कोणाची आहे? C2H2ची आहे ना. एन्थाल्पी ऑफ कंबशन पाहिजेत असेल तर हे कशासाठी असते? 1 मोलसाठी असते. म्हणजे -1300 किलो जूल पर मोल येणार आहे ना. तर हे पर मोल इथं महत्त्वाचं आहे. म्हणजे अशा पद्धतीनं आपण हा जो टॉपिक आहे, जो थेरॉटिकल पार्ट होता तो थोड्याफार प्रमाणे आपण अशा पद्धतीनं काय केला? कंप्लीट केला. आता पुढच्या लेक्चरपासून आपल्याला याचे न्यूमरिकल्स बघायचे आहेत. आणि ते न्यूमरिकल्स बघण्याच्या आधी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्यानंतर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा.